तुमगे सगळ्याले अनुग्रह हावा देवनो मंगल आरती सांगता. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपः कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्. वन्देऽहं श्रीगुरोः श्रीयुतपदकमलं श्रीगुरुन् वैष्णवांश्च श्रीरूपं साग्रजातं सहगण रघुनाथान्वितं तं सजीवं सद्वैतं सावधूतं परिजन सहितं कृष्ण चैतन्य देवं श्री राधा कृष्ण पादान सह गणललिता श्री विशाखान्वितांश्व. हे कृष्ण करुणा सिंधो दीनबंधो जगत्पते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण सगळ्यांकय. आजी आईचे टॉपिक डेमॉन्स किल्ड बाय श्री कृष्ण डेलिव्हरन्स ऑफ शिशुपाल. आमक सांगून दिवच्याक आमगेल ओटो आसा ती हिज ग्रेस रत्नभूषण गोविंद प्रभुजी. दंडवत प्रणाम प्रभुजी. हांव तुमगेले इंट्रोडक्शन दिवच्या प्रयत्न करता. हिज ग्रेस रत्नभूषण गोविंददास प्रभुजी हांनी डिसायपल ऑफ हिज होलीनेस जयपताका स्वामी महाराज प्रभुजी हांनी इस्कॉन जॉइन केलेली इसवी 2017. तशीच हांगेल इनिशिएशन ऑफ द इयर 2019. हांगेले मेजर सेवा म्हळ्यार भागवत मास सेवा हिज ग्रेस परमेश्वर गौरव प्रभुजी हांगेल ओठांक असिस्ट करचे, प्रीचिंग करचे, कुकिंग करचे आणि विशेष म्हळ्यार सेवा म्हळ्यार गार्लँड मेकिंग. तशीच हांगेल एक प्रथम उद्देश आणि अहम उद्देश कसं म्हळ्यार प्रत्येक गावातू प्रत्येक जनाले मनातू कृष्णा कॉन्शियसनेस हे प्रचार करचे आणि तांकां ते कळोवन दिवचे हे तांगेले मेन उद्देश. तशीच हांगेल माता अवसूल नाव सुमंगला एस कामत माताजी आणि हांका 2 जन बाबा वशे आणि एक भयणी. तांगेले व्हड भाव आणि भयणी हांनी गव्हर्नमेंटांतू शिक्षक जावन आसाची. तशीच धाकले भावांनी क्लिनिक चलोसून आसाची आणि अशी पुरा संबंध परिवार हांनी स्पिरिच्युअली काशी मठ संस्थानाक फॉलो करता आसाची. तशी तांका मस्त मस्त दंडवत प्रणाम प्रभुजी. हरी बोल. भागवत पुराण कोंकणी टीमा दुकुनो आणि हांगा आजी उपस्थित आशिल्ले सगळे कोंकणी बांधवांक आज आम्ही डिमॉन्स किल्ड बाय लॉर्ड कृष्णा डेलिव्हरन्स ऑफ शिशुपाल ह्या सांगूक प्रभुजी क आम्ही स्वागत करूया. हरे कृष्णा महामंत्र म्हणू. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे. ओवर टू यू प्रभुजी. हरे कृष्णा. हरे कृष्णा. थैंक यू सो मच माताजी. साउंड क्लियर है माताजी? वही प्रभुजी क्लियर अस. ओके स्टार्ट करते हैं. जय राधा माता टाइम को स्टार्ट. जय राधा माधव कुंज बिहारी गोपी जन वल्लभ गिरिवर धारी. जय राधा माधव कुंज बिहारी
गोपीजन वल्लभ गिरिवरधारी यशोधनंतन व्रज जनरंजन यशोधनंतन व्रज जनरंजन यमुना तीरवनचारी जय राधा माधव कुंज बिहारी गोपीजन वल्लभ गिरिवरधारी जय राधा माधव कुंज बिहारी गोपीजन वल्लभ गिरिवरधारी हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम राम हरे हरे जय राधा माधव राधे जय कृष्ण बलराम जय वृंदावन धाम जय जय प्रभुपाद जय जय प्रभुपाद श्री श्री राधा माधव भगवान की जय श्री प्रभुपाद की जय समवेत भक्त वृंद की जय वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्यैव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। हरे कृष्णा। तो आज उपस्थित सर्वे भक्त वृंदांक हार्दिक स्वागत आज सेशन तो श्री माताजी सांगिले आज सेशन जायते लीला मी ऐकून येत आहे असे कृष्णा कशी कृष्णान एक एक असुराक उद्धार केला तवळ आईचे लीला तो आम्ही शिशुपालाल उद्धार तशी म्हणून आमका चोवे तो सभी भक्ता वृंदान विनय जान नमस्कार करते हैं इति मंगला तुमगेल सट्टाले प्रचुर मात्रा अनुग्रह और कृपा जामका तुमगेल भक्ताल कृपा सला मात्रंत हमका देवाल गुणगान हमका गायन करू वस्ता और तुमगेल प्रचुर मात्रा आशिले ती कृपा बरसोमका हरे कृष्णा थैंक यू सो मच। ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपकदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं वन्देऽहं श्रीगुरु श्रीयुतपदकमलं श्रीगुरुं वैष्णवांश्च श्रीरूपं साग्रजातं सहगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्णचैतन्यदेवं श्री राधा कृष्ण पादान सहगण ललिता श्री विशाखान्वितांश्च हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगल्पते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्यैव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। नमां विष्णुपादाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते जयपताक स्वामिन्निति नामिने नमाचार्यपादाय निताय कृपाप्रदायिने गौरकदादामताय नगरग्रामतारिणे नमां विष्णुपादाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिन्निति नामिने नमस्ते सारस्वती देवी गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा। तवळे कृष्णाली लीला शिशुपाला उद्धार श्रीमद्भागवतांतो दशम स्कंदांतो 75th चैप्टर कंतु हमका त्याचे दृष्टांत मिळतस शिशुपालाला उद्धार। तर सुरुवे का आम एक प्रश्न कोण सेशन प्रारंभ करते तवळे ये शिशुपालाल वधा तवळे भगवत गीता कृष्ण संगत अस समोहम सर्वभूतेषु तवळे लीले अज्य दृष्टांतान मला ये लीले
तंतुलान हमके एक शुद्ध भक्त आलेक चरित्र श्रीमद भागवतांत मिळतस थंगाई एच शिशुपालाल कथा वर्णन करच्या वेळेरी परीक्षित महाराज प्रश्न करतस शुकदेव गोस्वामी तशीच युधिष्ठिर महाराज तशीच नारद मुनीली प्रश्न करतस तर कोणे सांग चायवे खंची कथा नाला खंच चरित्रम क श्रीमद भागवतांत मिळता म्हणून हरे कृष्णा तो मी लास्ट कदा लास्ट सेशन दुसरे ये प्रश्न रिपीट करचे तो मी सांगतो थोडे आन्सर करू वस्तन जाऊया हरे कृष्णा तशी कृष्ण ये युधिष्ठिर महाराज भक्ताले कृष्णाले का नाम होता देवाले का नाम होता भक्त वत्सल तो युधिष्ठिर महाराज का सम्राट तोर कामळने कृष्णाली एक इच्छा थी कृष्णाली ते इच्छे अनुसार युधिष्ठिर महाराज राजसूय यज्ञ करेता ते राजसूय यज्ञांतु एक बाद जाऊन जरासंध ते जरासंधा का वध के लिया मात्र युधिष्ठिर महाराजा का राजसूय यज्ञ संपन्न कुर्चा अस तशी कृष्ण उद्धवालगी निंगिता नारद मुनियन संगतस द्वारकेंतु तशी युधिष्ठिर महाराज तशी एक राजसूय यज्ञ करचे बेगे आग्रह करता तवळ तुगेले इत्तिकी इच्छा नाला तुगेले अनुमति सवेत काम तवळ कृष्ण भारी संतोषारी तवळ तेज समयारी झायत रैयाने एक दूध थंगा उपस्थित जावनो कृष्णाली प्रार्थना करतस अशी जैतरय्या का ये जरासंधान तंगेले तरवडेन तडावरेंत घल्लता तवळ थंग तुगुन तंक उद्धार कोरका तुगु दैवजान कृपा दक्कों काम तवळे दोन्ही प्रश्नाक समाधान गेम बेगे जावनो कृष्ण उद्धवालगी प्रश्न करतस तवळे उद्धव सांगून दिमचे का उपाय नाला तंगेले एक डिसिशन आ तजे मान दिमचे बेगे जावनो कृष्ण इंद्रप्रस्थान देता युधिष्ठिर महाराजा लगी तवळी युधिष्ठिर महाराजा जान चर्चा करच्या वेळेरी थंगतस तशी तुका सगळेच गाव गावांत वचून तुका सगळ्याकडे वचून सगळ्याले अनुमती नाला तंगेने सॅंक्शन गेम काम तब तशी जरासंत म्हणले प्रायस तब तक्काय तू हारेत मसला मात्र तो के राजसूय यज्ञ संपन्न करू असतं तवळी कृष्णोचे आयडिया सांगून देते ती महिलारी कृष्ण भीम आणि अर्जुन जाऊन तंगेले रायान प्रवेश करताय आणि थंगोचुन ती कद आहे श्रीमद भागवताम कमेंट तस तब थंगोचुन ब्राह्मण वेशारी वचुन थंग याचन करता कृष्ण आणि भीम अर्जुन तशी जरासंत युद्धाक तंग परमिशन देता ते पर युद्धांतु कृष्णाल सहायाल खतीरी भीम जरासंताल वध करता तवळ मागीर वकळ प्रश्न काय ना आता युधिष्ठिर महाराजा का राजसूय यज्ञ संपन्न करूयात तवळ एकाध्येचे नाल्यार अजे एक शिशुपालाल उद्धाराचे स्टार्टिंग होचे ये राजसूय यज्ञांत तवळ तशी राजसूय यज्ञ संपन्न करचे बेगे जावनो बाकी नकुल सहदेव सगळे वापस येताय कृष्ण भीम अर्जुन जरासंधा वध करून वापस येता तवळ युधिष्ठिर महाराजा भारी संतोष देता ज्या भारी चंतेन स्वीकार करता कृष्णाक आणि कृष्णाली प्रार्थना करता इति म्हणून सांगल्यारी मेगेल आग्रह नाही तशी म्हाका सम्राट जामका म्हणले पक्षे तुगेल इच्छेक नाल्यार तुगेल कीर्तीक जावन आवश्यक यज्ञ करच्याक मिगेल म्हणना एक इच्छा आसा तवळ तू पूर्ण अनुग्रह कर काम तवळ कृष्ण सांगता मिगेल पूर्ण जावन असेल अनुग्रह तू कस तू धैर्यान मुखार वच म्हणता अनुग्रह करता तवळे ते संदर्भारी युधिष्ठिर महाराज संग ग्लोरिफाय करत असत कृष्णाक इति म्हणून सांगल्यारी तुगेल कीर्ती अभक्तांग नाल्या भक्तां ऑलरेडी कळता देव सुप्रीम पर्सनालिटी ऑफ गॉड हेड कोण तवळी अभक्तांकय
कीर्ती नाला तू तर सुप्रीम मला तांका कोळोमचे बेगे जामता आम्ही यत्न करता तशी कृष्ण भारी लीला करचेच तेच बेगे छा भक्ताय अनुग्रहाय भक्ताना कृष्ण भगवद्गीता श्रीमद भगवत गीता आमका ताजे उल्लेख मिळतस तवळ भक्ताल प्रीतीपासून अशी लीला इत्या करता म्हणून सांगितलं रे आम्ही हे भवसागरांत भव अंतु पडले लंका आकर्षित करचे बेगे जान कृष्णाल परी आकर्षित करचे बेगे जान तवळी कृष्ण तांका परमिशन दिता तशी राजसूय यज्ञ करचे बेगे जान शिने विळंबरम सगळं त्यांनी घोषित करताय तशी तंतु वसिष्ठ जानिचिले वरिष्ठ जैत्य ऋषिകൾ ब्राह्मण श्रेष्ठ ब्राह्मण सट्टांके तनी अपयताय से तंतु कृष्णा बुकान श्रीला प्रभुपादजी तंतु जैत्य मुनिवर्यान नाम सांगतस तंतु श्रेष्ठ जानिचिले कृष्ण द्वैपायन वेदव्यास वसिष्ठ तशीची भारद्वाज तशीची गौतम अशी जैत्य ऋषिകൾ तवळी त्यांनी सगळं तंगेल सगळं सानिध्यारी इवन डेमिगॉड्स शिवा ब्रह्मा तशी जामनिशील वरुण सगळे देवी देवता थंगा उपस्थित तब तंगेल सगळ्याले सानिध्यारी युधिष्ठिर महाराजा शिलारी यज्ञम का शुरुआत करूयात म्हणून सांगता आज्ञा दिता त्या समयारी वसिष्ठ गौतम ऋषी भरद्वाज ऋषी त्यांनी सांगता येते म्हणून सांगल्यारी या यज्ञ शुरुआत करचे पुढे जाऊन अजय शुरुआत कशी म्हणून सांगल्यारी एक श्रेष्ठ जावनीशील व्यक्ती का अध्यक्ष पदवी ते अध्यक्ष पदी अग्रपूजा म्हणून सांगता येतं संस्कृतात ते अग्रपूजा संपन्न करूका म्हणून एक चढंग असं ते चढंग केल्यार मात्र आमका हे राजसूय यज्ञ करू असतले म्हणून सांगता तशी कृष्णा बुकांत श्रील प्रभुपाद लिखतस राजसूय यज्ञ म्हणल्यारी असले सरळ जान करचे एक कार्य नाही ते जे जान जायते संपत इवन आजच्या काळातून आमगेले सगळे दुनियातले सारी संपत्ती यूज केल्यारी आमका राजसूय यज्ञ संपन्न करूक जायना म्हणून सांगता श्रील प्रभुपाद त्यावेळी ते समयारी महाराज युधिष्ठिराली संपत्ती इति म्हणून आमके एक अनुमान करूयात तुतले संपत्ती जामका हे यज्ञ संपन्न प्रकाम असले तशी राजसूय यज्ञ शुरुवाताक त्यावेळी कोण की हे अध्यक्ष पदवी योग्य व्यक्ती श्रेष्ठ जानिशील व्यक्ती कोण की म्हणून एक क्वेश्चन येतात हांगा त्यावेळी जायते व्यक्ती जायता अभिप्राय सांगत आहेत म्हणजे ते सभेरी भीष्म पितामह द्रोणाचार्य वसिष्ठ शिवा ब्रह्मा जैती तशी जायते श्रेष्ठ व्यक्ती आशिल्ले त्यावेळी तंतु सहदेव कृष्णा नाव सांगतात त्यावेळी कृष्णा नाव सांगूचे जायते कारण तो प्रस्तुत करतस त्यावेळी ते प्रस्तुत करच्यान तू जायते जन तका सपोर्ट करताय एस्पेशली भीष्मदेवची भीष्म पितामह प्रथम जान तंका सपोर्ट दिताय तर बाकीले सर्व तका यस पूर्ण पुरुषोत्तम जामशील भगवान श्री कृष्णोता अका योग्यम तर महाराजा युधिष्ठिराक भारी संतोष देता तो चाम भारी प्रीतीन कृष्णाक आमंत्रित करता तशीच तंका सिंहासनार बेसून कशी की कृष्ण पुचेल नाला ये सुधामा तंगेल वापस मिलन जाता तर कृष्ण कशी की सुधामा स्वीकार करता उपचार दिता तशीच महाराज युधिष्ठिर कृष्णाक उपचार सगळं दिता तंतु भारी संतोष जाऊन कृष्ण भारी अनुग्रह बरसाता राजा युधिष्ठिरा ते यज्ञांतु राजा युधिष्ठिर कृष्णाले पदकमलांत तीर्थ घाल अभिषेक करता ते अभिषेक शुरुवेक तंगेलेच मस्तकाच पोषण करता तशी तंगेल परिवार अर्जुन भीम तंकाय सक्टाले मत्यारी पोषण करता तवळी ये चढंग चुंपुनेम चवळेरी एक व्यक्ती का ये सहन करू असना तो व्यक्तीता शिशुपाल तवळ आमचे हे अध्यायाचे आमका मना करूसिल आम्ही जायते एक एक लिले पासून लिले थुकून आमका एक एक आमगेल अनर्थ इतकी म्हणून ते पुढेचे एक एक प्रवचन करता तुमका सांगून दिलेले असं तवळ आईचे लिले थुकून आमका मना करूसिल एक अनर्थ आमगेल जीवितांत अनर्थ इति म्हणून सांगल्यारी ईर्ष्या आमगेले भक्ती जीवितांत इतील भाद अडता म्हणता आईचे आमका मना करूसिल एक
फॅक्टर तवळी शिशुपालाय सहन करू वसना इतम सांगल्यारी शिशुपालाक कृष्णाली तिदकुन ईर्ष्या म्हण सांगल्यारी कृष्णाली प्रथम पट्टराणी कौन की कोने सांगते इस पे रुक्मिणी हरे कृष्णा थैंक यू माता जी तवली ये रुक्मिणी ले ब्रतर जावने सिले रुक्मी तंगेली इच्छा सिलेली रुक्मिणी का शिशुपाला का वर्डिकोन दिम काम तवली शिशुपाला के ओडी इच्छा सिलेली रुक्मिणी वर्डिकोर काम പക്ഷേ रुक्मिणी कृष्णाली हसन करता तशी कृष्ण येनो रुक्मिणी का वर्डिकोन करता तवल ते दुस्तुकोनो शिशुपाला का ये कृष्णालगी ईर्ष्यास वगळे ग्रीसणित मंगलारी शिशुपालाले संगती जरासंध जान तसिलेले तवली जरासंथाले दोनी पुत्र्यांगत कंसान वर्डी केल्या तवले कंसा के वध केलेले कृष्णा तवल तशी एक रीसन आहे तवली ऑलरेडी कंसाक वध केलो जरासंधाक यात वध केलो तवली एदले चढ ईर्ष्या तवली ये सहन को रोसना कृष्णाकंग सम्मान दिमचे तवल आमगेल भक्तिमय जीवितांतु आमका एक व्यक्ती नाल्या एक भक्तांक एक क्वालिटी असतली तवल ते क्वालिटी दिकुनो आमगेल मन्नांतु ईर्ष्या एमचानज तो इतील चांजान भजन करतस नाल्या तो इतील चांजान लेक्चर देतस तो इतील चांजान देवाल सेवा करतस मका इति दुकुन को रोसना तानते കുറച്ച് ചേരിവേ നാലരി തക്കുത്തിനെ ക്വാളിഫിക്കേഷൻ അസവേ സ്പെഷ്യൽ ചിന്ത അംഗൽ മന്നാന്ത് എത്താത്തരി മസ്ലരി തേചി അംകമന കൊരിയാത ഈർഷ്യ അംഗൽ മന്ന അസം देवान सट्टांके दिलेले सबुद्धि तवली अम्मी ये भवसागरांत ए ना पडेनाची एक विषय मन सांगल्यारी इनबिल्ट द देवाली भक्ती को रुकासी लेने का पॉइंट इनबिल्ट द ते कोणे संका म्हणना तांगेल हृदयांतूच अस पक्षे आम्ही ते विसोरवताय ते ఎందుకుంట देवालशील प्रेम खंचे समयार जागृत जातस तकयक कोणेक भक्तालेक असोसिएशन नालारी तशी एक वरिष्ठ व्यक्तित्वाल असोसिएशन आन करताना आमका ते जागृत जातस नामसलारी आमगेले ग्रहस्थांशिले अंतरिक्ष आमगेले आवसु बपूस ग्रहांतुच भक्ति करताय समतलेरी ते थोड श्रेष्ठ कार्य तंतु उत्तम उदाहरण का परीक्षित महाराजा का तशीसिन सौभाग्य असलेले तबली शिशुपाले उतले ईर्ष्या देवाले कृष्णाल प्रति इतली ईर्ष्या सेल दिकुनो तके सहन को रोसना तबली तो कृष्णा अगेंस्ट जावनो अपशब्द उल्लम चारामिता तुम्ही इत्ती दुकुन की ये सब हैं तो भीष्म पितामह स तशीची द्रोणाचार्य स तशी श्रेष्ठ जावनेसिल झायत व्यक्तित्व स പക്ഷെ अंतकाय सक एक क्या इतम संचय एक संगपण एक कृष्णाक तुम्ही इतकी कच्चे क्राइटेरिया की दिताई मग कृष्णाकला एक वर्णोसरी ना बाहेर तरी जगता नसल्यारी क्षत्रिय वेम निघल्या क्षत्रिय नाही वैश्य वेम निघल्यारी वैश्य नाही अशी जाहित प्रकाराचे आरोपण कृष्णा प्रतीय संतस तवळी कृष्ण काय संगना तवळी त्याचा बेरशिले बाकीशिले व्यक्ती नाला राय जामनिसिल संकय सहन को रोसनतिने ये शिशुपालावा दकुरची बेजंतांनी मुखारताय ते जाहित व्यक्तित्व काय इतकी करताय म्हटल्यारी ये कृष्णाल प्रतीय शिले ये बालिशन जावनेसिले ये वचन ऐकून त्यांनी त्याचा भाषण बाहेरवत असे പക്ഷെ जाहित जाना ये शिशुपालाक वध कुरची बेग जान मुखारताय तवळ कृष्ण तंक सगळं समाधान सांगता इति मग सांगल्यारी एक शिशुपाल मन सांगल्यारी कृष्णाले कस्सिन जावने तोल तवळ कृष्णान एक सांत्वना नाले एक वरदान दिले नस शिशुपालाक तवळ शिशुपालाला जन्म लगेन चोव्या कशी की मग तवळ शिशुपाला जन्म म्हणून सांगल्यारी जन्मनाची शिशुपालाक आमका सगळं दोन हात असे പക്ഷെ शिशुपालाक चार हात असलेले तशी तंगेल मस्तकारी एक डोळा एक्स्ट्रा असलेले तीन डोळे असलेले तशीची चार हात तवळ तंगेल आवसू निरंतर देवाल प्रार्थना करताली किती म्हण सांगल्यारी
कुंती महाराणी गदीची ये शिशुपाल आली आवसुई कृष्ण आली एक ग्रांट मतर जाने तरी तवळी सदा प्रार्थना करते यशी एक संतान तमक प्राप्त जल्या कशी एक वड्डेमचे सगम तवळी एक अशरीरी येता अशरीरी येता तुम्हाला सांगल्यारी तुमका काय वस्तून भीमचाना खंचे व्यक्तीन अका दर्शन मात्रेन अगेले दोळनी का ते एक्स्ट्रा अंग तगेल अंतुथुनु वत्ता की तो व्यक्ती अगेले मृत्यू कारण जता म्हणून अशरीरी तवळी नेक्स्ट कशी क्या व्यक्ती ढूंढचे तवळी तशी जैते वरिष्ठ व्यक्तित्वाल उपायान करताना ते सांगता येत म्हणल्यारी तुम्ही जायते श्रेष्ठ जाणशील रय्यांक नाल्या व्यक्तित्वान सगळं घरकडे अप्पे आय अप्पोन तंगेले केले दर्शन दिखने आपण कोणाल दर्शनाल की अगेले एक्स्ट्रा अंग ये जानवता तवळ तो व्यक्ती अगेले मृत्यू कारण जाता म्हणतो काही इसी जाणू मनांक आता म्हणून तशी एक पावटी कृष्ण तंगा विजिट करता तंगेल घरांदो तवळे ते चरडा दकेता चरडा दकोन कृष्णाल दर्शन मिळतरी तंगेल ते एक्स्ट्रा अंग मांजनवता तवळे ये आवसुक मनांजले येच व्यक्ती मेगेल चरडाले मृत्यू कारण जाता म्हणून तवळे कृष्ण आले की तो ती आवसुक तुम्हाला आवसुक सगळे ते चरडापासून भारी प्रीती असं तर कृष्णाल मागून घेता तशी एक अशरीरी जल्लेल असं तू अजेपासून कृपा दाखवून काम तर कृष्ण सांगता मला कृष्ण सक्ताले हृदया असं परमात्मा रूपेण तर कृष्णा कळता यो एमचे काला कशी असतो अहम तर कृष्ण एक सांद्वंदित तिथे म्हणल्यारी आणि मेगेलपासून कशी अपस्वर सांगून 100 अपस्वर पर्यंत आमका क्षम करता खंच्या वेळेर 100 क्रॉस करता की ते समयार आमका बद करता ते एक गॅरंटी आम तुका दिता तवळा आवसू भारी संतोष केलं तवळा आवसू सगळं वेळेर याका सिकेत आली की म्हणारी तू ते सांगताय तरी मसल्यारी सपोज 100 क्रॉस करून झम तवळी योवेच्या बुद्धिवंत आशिल्लो तवळी आका पंडे थुकून ईर्ष्या असा कृष्णा लगी पक्षे ते 100 क्रॉस करून जमले चिंता ताका सगळे वेळे आसली तो इथे करतालो एके वेळेर ईर्ष्या करताय तरी मसल्यारी ते 100 क्रॉस करणी आशिल्लो पक्षे ये राजसूय यज्ञान तू आमगेल मन्ना तू तशी येता आमगेल ईर्ष्या भारी चढ जावन येता मसल्यारी आमगेल ते साहचर्य नाल्यारी सिच्युएशन सगळं आम्ही भूल जानवताय तवळे ये सिच्युएशनान तू शिशुपाला ईर्ष्या इतली आसलेली इतली म्हणून सांगल्यारी तो ये राजसूय यज्ञ भी भंग कोरता तका तशीच कृष्णाक प्रति अवहेळन भी कोरता तशी दोन एक चीज एक वेळेर कोरूक इच्छा दवरताले तिथे म्हण सांगल्यारी ये यज्ञ भी चमकून कृष्णाक अपमानिय जमका तवळ कृष्णा ये दोन्ही जाण कृष्णा कळचे आसलेले तवळ कृष्ण इथे करता म्हणल्यारी काय उरलेना सर्व क्षम करता तवळे एक सांगून यो भूल जाता 100 क्रॉस करचे एक कंडिशन म्हाका आसलेले तवळे 100 अपराध कृष्णा प्रति करता 101 तशी कृष्णाल भक्त जावन आशिल्ले भीष्म पितामहा प्रति तांणी उल्लोमच्या सुरू करताय तवळ कृष्ण सहन करतलो कृष्णाल प्रति ते सांगल्यार पक्षे कृष्णाल एक भक्तापासून ते सांगताय तरी मसल्यारी कृष्ण सहन करणे तब इमिडिएट एक्शन येता जायते एक्झाम्पल आमकां मेळटा सर ते दुर्वास आले तशी जायते तवळी कृष्ण ते 100 क्रॉस करता भीष्मापासून सांगूक सुरू करता तवळी सुदर्शन बोलून सुदर्शन चक्रा खातीर शिशुपालाक वध करता तवळी हे साबेर आशिल्ले सट्टेय तांणी एक दृश्य दिखता येती म्हणून सांगल्यारी ये शिशुपाल उतले समयारी कृष्णा प्रति ईर्ष्या करतालो नाल्या तागेलपासून अवहेळन करता असं पक्षे ये मृत्यू जाल्लेल परय एक ज्वाला नाल्यारी एक इथे सांगया आता एक
हा ज्वाला करेक्ट ज्वाला कृष्णाले पय्यांकडे शरण घेता नाल्यार ते अंतू मर्ज जाता तवळी ए दृश्य देखीना पडेंत ये चरित्र नारद मुनी युधिष्ठिर महाराजा सांगून दितस तवळी युधिष्ठिर महाराज प्रश्न करतस समोहम सर्वभूतेषु पक्षे अंतु दिक्ल्यारी शिशुपाल इतल्या ईर्ष्य व्यक्ती आशिल्लो पक्षे ताका कशी मुक्ती मेळ्ळी मग तवळी ये संदर्भात परीक्षित नारद मुनी प्रहलाद चरित्र सांगून दिता प्रहलादालते चरित्र कशी की ये शिशुपाल देवाल सेवक जावन आशिल्ले जय विजयन मार ते जय विजयन मारी कशी की ये धरातलांत पावले सगळे तर कोणी सांगताय वे तांगेले तीन पूर्व जन्म जय विजयन माराले हरे कृष्ण माताजी हिरण्याक्ष हिरण्यकशिपु ओके रावण कुंभकर्ण हाँ शिशुपाल दंत वक्र हरे कृष्ण थँक्यू माताजी थँक्यू सो मच तवळे चरित्र सगळं आमका हंच स्कंदा मिळताय मग कोणी सांगताय प्रहलाद महाराजान चरित्र एक स्कंदच प्रहलाद महाराजान चरित्र भक्त सम्राट प्रहलाद महाराजान चरित्र खंच स्कंद आहे मग कोणी सांगताय 7वे स्कंद 7th चांटो श्रीमद् भागवतम तंतु प्रहलाद महाराज आणि नरसिंह देवाल चरित्रम का मिळतं हा वर्णन तंतु तवळी ते चरित्रम कथंगाय मिळतं तशी देवाल की तो मुक्ती का प्राप्त जाता तवळ आमका आमकेले जीवितांत ये चरित्रान नाल्या ये लीलेन तवळ आमगेल जीवितांतुय आमका भक्ती कोरका नाल्या देवाल नाम जप कोरका सगळं म्हणून सांगता येते पक्षांतु शिशुपालाक ताने जपनी केले ना देवाल स्मरण केले ना पक्षे तो सगळे वरील ईर्ष्य करतालो तवळ ताका मुक्ती मिळली तवळ आमगेल जीवितांतुय अशी आमगेले ಎಂಟ ಸಮಯಾರಿ ನಾಳೆ ಆಮ್ಗೆಲೆ ಅಂತ್ಯ ಸಮಯಾರಿ ಆಮ್ಮಿ ದೇವಾಲ್ ಭಕ್ತಿ करताय तरी मसल्यारी आमकाय वापस देवाल ते मोक्ष मेळू कारण जत्ता म्हणून एक क्वेश्चन स्वाभाविक जावन येव्या पक्षे शिशुपाल थंगा आमके कंसाल का धांतु कंसाल लीलांतु कृष्ण कंसा उद्धारा ते लीलांतु आमका दिक्यात हंचे वेळेरी कंसाले एक भीती आशिल्ली तो दिक्कुचान तू सगळं कृष्ण मारू एमचे वे कृष्ण हे सगळ्या वेळेरी ताका एक चिंतन आशिल्लें तशी आंतूय शिशुपालाल चिंतन आंतू सगळे वेळेरी कृष्ण आशिल्लो त्यावेळी तागेल ते मृत्यू समयारी ते कृष्णाले एक चिंतन आशिल्लेली പക്ഷേ अनुकूल भावान आशिल्लेली प्रतिकूल भावान दरारी कृष्ण संगतीत महिलारी कृष्णाल स्मरण करता तरी मसलारी अंतकालारी मिगेल धामांतू वापस येताम कोणे सांगताय खंच श्लोक श्रीमद् भगवत गीताचे खंच श्लोकाक आमका ते रेफरन्स मिळता म्हणून एक पावटी मुरलीधर चरण प्रभून क्लास कळेलत ते क्लासांत प्रभूने अंत्यकालेच मामेव स्मरण मुक्त्वा कलेवरं यप्रयायते स मद्भावं नाति अस्त्र संशयः हरे कृष्ण माताजी नहीं नेक्स्ट श्लोक यम यम वापि स्मरण भावं स्मरण मुक्त्वा कलेवरं तम तम इति कौन्तेय तम एवेति कौन्तेय या सदा तत् सद्भाव भावितः हरे कृष्ण थैंक यू माताजी थैंक यू सो मच the translation of सांगता whatever state of being one remembers when he quits his body o son of Kunti that state he will attain without fail पक्षे आमगेल जीवितांतू आम्ही लास्ट समयार देवाल चिंतन करूक प्रयास करचे म्हणून आम्ही आता चिंतन करचे म्हळ्यार थोडी मूढ म्हणून सांगता विमूढा म्हणून सांगता जाता इतमत सांगल्यार आमगेल जीवितांतू आम्ही तिकी प्रॅक्टिस करताय ते प्रॅक्टिसच करचेत ते आमगेले एक दिसाचे एक सांबळ आमकां दिक्यात इतमत सांगल्यार आम्ही
खंच्या विषयापासून की चिंतन करता ते आमका आमगेल स्मरणा येता तवळ आमगेल जिवितांत थ्रू आउट आम्ही इतिहापासून की चिंतन केल्या तवळ आमगेल मृत्यू समयारी तेंच चिंतन येतले ते तुकून आमगेल आचार्य गण सांगताई तुम्ही हांचे वेळेर नाल्यार भगवान देवान स्मरण करी हरि कीर्तन ते हरि कीर्तन करून आमकां प्रॅक्टीस आसता तरी म्हटल्यारी आमगेल अंत्य समयारी आमकां ते प्रॅक्टीस करचे बेगीक सुलभ आसा ना तरी म्हटल्यारी आमगेल जिवितांत आमी देवाल स्मरण नाल्यार देवान कीर्तन केलेले ना तवळ कशी की आमकां ते अंत्य समयारी स्मरण करू आशिल्ले चान्स देवाल प्रीती लेगीन जाय देवाल कृपा आसल्यार मात्र आमकां ते अंत्य समयारी देवाल पासून चिंतन करू आशिल्ले सौभाग्य मिळता तवळ आमगेल जिवितांत आमकां इतले सुलभ सुदुर्लभ जावन आशिल्ले मानव जन्म मेळ्ळा ते मानव जन्मांत आमी देवान स्मरण केलेले ना नाल्यार देवाल भक्ताले आश्रय घेतलेले ना तवळे देव आमचेर कृपा करता सगळ्या देव कृपा करनी रिसेंटली सम्यमेंद्र तीर्थ स्वामी 40th बर्थडे सेलिब्रेशन आशिल्लें आविर्भाव दिवस तर तांगेले एक प्रवचन आशिल्लें ते प्रवचनांतू तांणी भारी चंतेन एक तांगेले प्रवचनांतू तुम्ही ऐकलेलाच पुरो तर तांतूच भारी चंतेन सांगता येसे तांणी आम्ही देवाल सेवा कोरका म्हूण देव इच्छा करनी है देवाक अशी ना तूंची सेवा कोरका म्हूण देवा सेवा करचे बेगीक जायते भक्त असे पक्षे देव आमकां एक चान्स दिता तू सेवा करी म्हूण हिज ग्रेस परमेश्वर गौर प्रभू सगळे वेळार सांगचे एक श्लोक आसा स्वस्मै स्वप्रीते स्वयमेव कार्यते तो देवाक आमचेल निमित्तीन सेवा कोण गेम काम असल्यारी ताजेमसिने चान्स चान्स आमकां देव दिता तवळी आमगेल मनांत अशी एक गर्व एमच्यान हांव सेवा केल्ली नाल्यार म्हाका उतलेची देवा पासून संपत दिमच्या जाल्लें पक्षे देवान म्हाका एक चान्स दिल्ल्या तवळ ते चान्स कोण की श्रेष्ठ जावन ताका यूज करता इतले म्हळ्यार तू म्हाका चान्स दिल्ल्या तू म्हाका संपत दिल्ल्या ते तूच मी कितें हे सेवा करून घेता तांतून तुझे एक एक्झाम्पल दितायचे ते गुरुवर्य खंयचेय देवळांतल्यार आमी एक भारी उत्सव खंयचेय करूंक प्लान केल्ले तरी म्हटल्यार तो स्थिरण जावन एक व्यक्ती डोनेशन ते दिता तांणी डोनेशन दिल्ले ना म्हूण तांगेन देवान कार्य मोडोंक जायना देवान कार्य गंभीर नाल्यार गौरवार चमकतस इतलें सांगल्यार देव बद्दल कोणाले कितें करून घेता तें आमी ते चान्स यूज केले ना तरी म्हटल्यार ताजे नश्टाव आमकांच ते चान्स बद्दल कोणें घेवन वता तवळ आमकां ते गर्वमच्यान तवळी ईर्ष्या म्हूण सांगल्यार आमकां श्रीमद भगवत गीतांत चैतन्य चरितामृतांत जायते एक्झाम्पल आसा श्रीमद भगवत गीतांतूच दक्षाल कदा शिवाक तो दिमकाजेले एक सम्मान करणी तवळ तशी ताका मागीर एक बोकडेले हे धारण करचो जालें तशीच बद्दल एक एक्झाम्पल चैतन्य चरितामृतांतू अमोघा कोणे सांगताय अमोघा कोण की म्हणून चैतन्य चरितामृतांतू सर्वभाम भट्टाचार्याला पूत तळ तो उत्तिलकी ईर्ष्या चैतन्य महाप्रभु दवर्तस पक्षे सर्वभाम भट्टाचार्याले पूतु नाल्या तंगेंते असोसिएशन असदिकुनु अमोघ तंतुकुनु रक्षापेट जाता पक्षे उत्तिलकी सहन कोरका जालेले ये तेलीले तुवें हमका मेळतस तशी दुसरे आसा चप्पल गोपालाची लीलाई चैतन्य चरितामृतांत आसा श्रीनिवास ठाकुराचे श्रीवासांगण तुम्ही जायते भक्तांनी दर्शन केले नसता मायापूर धामांत तवळ थंय म्हणल्यार देवाले
प्रेम पूर्वक जामनिशिन कीर्तन जमतस रात कई बार अच्छी चलता है 7-8 दिवस कंटिन्यूअस चलता है तवली ये चप्पल गोपाला का तो वह एक ब्राह्मण व्यक्ति था पक्षे ये श्रीवास ठाकुरा प्रति इतली ईर्ष्या तो इति करता महिला एक दिवस रात्री ये चप्पल श्रीवास ठाकुरा अंगनांतु काली पूजेसिन साधन सामग्री सगळं थंगा कोंडवरता आणि का नु सफाई लायता इथे म्हणून सांगल्यारी ये दिस सगळेच कीर्तन करता पक्षे राती काळे पूजा करता सम ये शुद्ध भक्त नाही म्हणून पक्षे आजे इतले अपराध नाला ये श्रीवास ठाकुर आले ईर्ष्या केलेल खातीरी 2-3 दिवस उपरांत अका कुष्ठरोग येता कुष्ठरोगानं इतलीच पीडा सहन पूर्वसंतीने वे चैतन्य महाप्रभू प्रार्थना करता मका तुझून उद्धार करीन तर चैतन्य महाप्रभू सांगता तू भक्ताल निंद केल्या तर भक्तान निंद केली आली हांव उद्धार करनी म्हणून इथे म्हणल्यारी चाय एक एक्झाम्पल मिळतं श्रीला प्रभुपाद सांगेल लेक्चर सांगताय सर आम्ही चा ओ गरमी असूच्या वेळेरी रोडातल्यान चप्पल काय घालणं तीन चमकत आहे तरी मसल्यारी आमगेले पाय जलता जल तुम्ही श्रद्धेच केलेलास का इथे म्हणून सांगितल्यारी देवाल आश्रय घेतल भक्ताक आम्ही अपराध करताय तरी मसल्यारी देवा ते सहन करूस ना ते भक्ता प्रती केलं तेंदुकुनो आम्ही ते भक्ता अवहेलन करताय तरी मसल्यारी ते नीच ते आमगेले उंचारी नाही आमगेले ते पाय तेंदुकुंता देवा प्रती अपराध केल्या देव क्षम करता पक्षे आम्ही गुरुल प्रती नाल्यारी देवाल भक्ताल प्रती आम्ही अपराध करताय तरी मसल्यारी ताजे रिएक्शन इमिडिएटली येता एलीला तू आमकां दिखताय हे चप्पल गोपाल चैतन्य महाप्रभू सांगता तुम्ही भक्ता प्रती अपराध केला आम तुमका क्षम करनी मागीर सांगून देता उपाय म्हणल्यारी तुम्ही श्रीवास ठाकुराले गी वचून क्षम याचन करी तशी एक लीला लेकिन आमकां चैतन्य चरितामृतांतू मिळतस त्यावेळी आमगेले भक्ती जीवनांतू आमकां प्रोग्रेस जामकां तरी मसल्यारी ये ईर्ष्या म्हळेले का विचार आमकां शुरवेक दूर दवरता तर आमकां ये श्रीमद भागवतांतू जायती लीला मिळतस त्यावेळी दुर्योधन शिशुपाल नाल्यार रामायणांतू रावण तशी जायती जामने राक्षसाले आमकां ये मिळतस तर आमकां चोव्या दिक्या अशी एक निरूपण करूयात श्रीमद भागवतम म्हणल्यारी श्रेष्ठ भक्ताले नाल्यारी अशीची राक्षसाले कथता मग त्यावेळी राक्षसालीला इत्यादी म्हणून सांगल्यारी असे गुण मेग्गेल भितर आसा त्यावेळी मेग्गेल उद्धारा बेगे जावन थंय श्रीमद भागवतान शिशील लीला दिल्या त्यावेळी शिशील भक्ताल कदा इत्यादी दिल्या त्यावेळी आम जावन संपर्क करचे सगळे भक्ताले तांगेल हृदयांतू नाल्यार तांकां प्रहलाद महाराजाले ध्रुव महाराजाले नाल्यारी सुधामाले परीक्षित महाराजाले युधिष्ठिर महाराजाले अशील जावनशील क्वालिटी तांगेल हृदयां आस म्हळ्यार एक विचार आमगेल हृदयांत केदान येता ते समयारी कृष्ण प्रेम आमगेल हृदयांत जागृत जाता त्यावेळी ते मेग्गेल हृदयांत हे अंतकरण दुसऱ्या हृदयां न्हय तशी एक भाव आमी जागृत करूंक शिले एक प्रयास करताय तरी मसले आमगेल भक्ती जीवनांतू प्रोग्रेस म्हळ्यार आमकां ते इमॅजिन करू वचचे पयशे भायर आसता कई बार आमी देखते आमकां अशी दृश्टांत मेळटा यो कृष्ण भावनामृत संपर्कांत येवन 1 साल नाल्यार 2 साल जाल्ल्या पण तो इतले श्रेष्ठ भक्त जाल्लो इतले म्हणल्यार तांगेले क्वालिटी नाल्यार तांगेले ते निष्ठा इतले स्ट्रॉंग जाता तो आम्ही मेग्गेल पासून सांगत हे त्यावेळी आम्ही भक्ती करताय पण ते भक्तीचे कुटांतू तो ये करतस व ये करतस ते बेगे जामशील गुरु नाल्यार देव आसा ते आमी तांगेले दुसऱ्या प्रती तांगेले उणायपण आमकां सोदूं काजेलें कांय ना
ते सोद्दू कशील नाले तंगेले शिक्षा गुरु नाला गुरु कृष्ण अस तवले आव मिगेल भक्ति जीवतांत ते एक भक्त जान मक संपर्क मिलता तेरी मसलेरी आमगेले भक्ति लता ते तजे प्रोग्रेस नाला तजे ग्रोथ मन संगुचे असोसिएशन भक्ताल असोसिएशन तब ते भक्ताल असोसिएशन में लोक मंगलारी कलियुगांतु भारी कष्ट तवले हमका श्रीला प्रभुपाद जाल कृपेन करताना इसी जायते असोसिएशन हमका मिळता तर ते असोसिएशन खातीर आम्ही आमका सेल्फ जान कशी ते आमका इम्प्रूव करूयात ते असोसिएशन ताजेपासून चिंतन करून तशी अशी लेक ईर्ष्या नाल्या तशी ईर्ष्या दवरचे विचार आम्ही दूर करता तर कशी आमका दूर करूयात एक उपाय तसा ये भवसागरांतूनच आमका भायर वचुका कशी भायर वच्चे आता श्रीला प्रभुपाद सरळ जाणीशील उपाय दित असं हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 राम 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 हरे हरे ते देवाने गोलकेर प्रेम धन चैतन्य महाप्रभु दिल्लेल ते गोलोकेर प्रेम धन हरे कृष्ण महामंत्र मिनिमम 16 राउंड जप कराय तशीच कृष्ण प्रसाद ये दोन कार्य कराय तशीच भागवत उतुलकी हमका हिज ग्रेस मुरलीधर चरण प्रभु कृपेन करताना हर रोज आमका अशी सत्संग मिळतं असं तर त्या सत्संगाचे मॅक्सिमम आमका ताजे लाभ काढया ताज्याने करतानाच आमका हे भवसागरांत गुणूची मुक्ती मिळूक सुलभ असं हरे कृष्णा थँक्यू सो मच हरि बोल हरे कृष्णा प्रभुजी दंडवत प्रणाम भारी लायक प्रभुजी तुमगे सेशन भरती खुशी जे लायकन तुम्ही सांगताना आम्ही ते कृष्ण सिरियल आणि पण असताना ते सांगताना दूर आयला कशी शिशुपाला कृष्णान मारलेलं आहे म्हणून तशी कृष्णाला हे का ते ह्यांक दूर नो चक्र घाल नो शिशुपाला मारलेलं ते दोळ्या दूर येईल तुम्ही सांगताना अशी तुमका अनंत अनंत धन्यवाद प्रभुजी मुरलीधर प्रभुजी कसं नाही अनाउन्समेंट अस की ऑल ग्लोरीज टू श्रीला प्रभुपाद की जय जय कोणाके इथे टिप्पणी प्रश्न इथे असल्या रे निघ्या आता मुकार सेत की प्रभुजी या ओके प्रभु माताजी प्लीज नाही कोणाके क्वेश्चन्स निम्गे जसले निम्गे येताना चिकणे मुखारे ओके कस तुमगेले अनुमती असल्यारी नरसिंह प्रणाम सुर करूया प्रभुजी जी जी माताजी प्लीज नमस्ते नरसिंहाय नमस्ते नरसिंहाय प्रह्लाद लाद दायिने प्रह्लाद लाद दायिने हिरण्यकशिपुर्वक्षः हिरण्यकशिपुर्वक्षः शीलाटङ्कानखालये इतो नरसिंहा परतो नरसिंहा इतो नरसिंहा परतो नरसिंहा नरसिंहमादिं शरणं प्रपद्ये नरसिंहमादिं शरणं प्रपद्ये तव करकमलवरेणखाम् अद्भुतशृङ्गाम् दलितहिरण्यकशिपु तनुभृङ्गाम् केशवधृता नरहरिरूपा जय जगदीश हरे हरे जय जगदीश हरे जय नरसिंहदेव जय नरसिंहदेव जय नरसिंहदेव जय नरसिंहदेव जय लक्ष्मी नरसिंहा जय लक्ष्मी
नरसिंहा जय लक्ष्मी नरसिंहा जय लक्ष्मी नरसिंहा जय प्रल्हाद महाराज जय भक्त प्रल्हाद जय प्रल्हाद महाराज जय भक्त प्रल्हाद विघ्न विनाश नरसिंह देव भगवान की जय भक्त शिरोमणी प्रल्हाद महाराज की जय सगळ्याला अनुमती असल्याने सेशन कन्क्लूड करूया आज सेशन जॉइन झाल्यानंतर सक्कड़ा काही धन्यवाद तुम्ही सक्कड़ टाइम काढो आईची सेशन कायलीची मस्त मस्त धन्यवाद